नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयातील महाराष्ट्र राज्य शासन माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीने आज अर्थशास्त्र विषय आणि इतरही विषयांच्या संदर्भामध्ये प्रश्नपत्रिकांचे आराखडे प्रकाशित करण्यात आलेले आहेत, जाहीर करण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांपर्यंत, शिक्षकांपर्यंत हे आराखडे पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, हे आराखडे आपल्यापर्यंत आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करता येते. त्या पद्धतीने कोणते प्रश्न येऊ शकतात, कसे प्रश्न असू शकतात याची संपूर्ण डिटेल माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते आणि त्या पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करून आपण चांगले गुण वर्षभरात मिळवू शकतो. त्यासाठी मित्रांनो, हे जे आराखडे आहेत ते आपल्याला समजून घ्यावे लागते. प्रश्न कसे आहेत, किती प्रश्न येणार, किती प्रश्नांना किती प्रश्न और असणार आहेत, हे सगळी डिटेल ह्या ठिकाणी असते. त्यासाठी आपल्याला प्रश्नपत्रिकेचे आराखडे आतापर्यंत आवश्यक होते, ते आपल्याजवळ नसल्याने अभ्यासाला सुरुवात करता येत नव्हती. तरी देखील आपण पाठीमागच्या वर्षांचे काही अनुभव विचारात घेऊन ऑलरेडी प्रश्नपत्रिकांचे आराखडे अपलोड केलेले आहेत. एक दोन तीन महिन्यापूर्वीच आपण ऑलरेडी अर्थशास्त्राचा तरी आराखडा मी त्या ठिकाणी तुम्हाला दिलेला होता. अगदी सेम आराखडा आहे, काहीच बदल नाही मित्रांनो. सेम तसा आराखडा ह्या ठिकाणी आलेला आहे. मी 11वीचा विचार करून त्यावेळेस आराखडा सांगितला होता आणि सांगितलं होतं की याच्यात फारसा बदल नसणार आहे. आणि आज आपल्याला तो आराखडा उपलब्ध झाल्यावरती लक्षात येते की यामध्ये कुठलाही बदल नाही. तुम्ही जुना व्हिडिओ पाहू शकता आणि हा देखील व्हिडिओ ह्या ठिकाणी पहा. यामध्ये कुठलाही बदल झाले नाही, सेम आराखडा आहे. आपण आता सुरुवात करतोय वार्षिक परीक्षेच्या बाबतीतल्या आराखड्यांपासून. सुरुवात वार्षिक परीक्षेच्या आराखड्यांची करूयात. नंतर 6माही परीक्षेचे प्रश्नपत्रिकांचे आराखडे आहेत ते देखील आपण अभ्यासूयात. गुण प्रत्येक प्रकरणाला किती आहेत त्यांचाही अभ्यास करणार आहोत. अशी बरीचशी माहिती आज आपल्याला ह्या पत्रकांच्या द्वारे उपलब्ध झालेली आहे. ते 1-2 दिवसामध्ये सगळ्या विषयांच्या संदर्भातील व्हिडिओ आपल्या समोर येतील. सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि समजून घ्या, लिहून घ्या, माहिती करून घ्या. तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करा, म्हणजे वर्षभर आपल्याला त्या पद्धतीने अभ्यास करताना यांचा फायदा होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पाहूयात आराखडा कसा आहे. अर्थशास्त्र विषयाचा 80 गुणांच्या पेपरचा आहे. वेळ तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत 3 तासाची असणार आहे. यामध्ये किती प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं स्वरूप आपण ह्या ठिकाणी दिलेलं आहे ते पाहूयात. प्रश्नांचे गुण आहेत, प्रत्येक प्रश्नाला किती गुण आहेत ते ह्या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर विकल्पासह किती गुणांची संख्या आपल्याला दिलेली आहे, त्यापैकी सोडवायचे किती आहेत त्याच्याविषयीची सोडवणाऱ्या प्रश्नांची संख्या दिलेली आहे. सोडवणाऱ्या प्रश्नांचे गुण किती होतील ते ह्या ठिकाणी आहेत. आणि सगळेच जर प्रश्न त्या प्रश्नातले सोडवले तर किती गुण होऊ शकतात याचा आपल्याला काही फायदा नाही आहे. आपल्याला फक्त सोडवणाऱ्या गुणांच्या संख्येपर्यंतच अभ्यास करणं गरजेचं आहे. विकल्पासह आपण जास्त क्वेश्चन सोडवत नाही आणि त्या मिळालेल्या गुणांचं परीक्षेत ग्राह्य देखील धरले जात नाही, म्हणून त्याचा विचार करायचा नाही. आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत 1, 2, 3, 4 नंबरचे कॉलम. चला सुरुवात करूयात पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न ह्या ठिकाणी पहा, आपल्याला दिसतोय पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नामध्ये थोडंसं आपण वरती घेऊयात, म्हणजे प्रश्नाचं टायटल काय आहे ते आपल्या लक्षात येणार आहे. प्रश्न पहिला आपला जो असणार आहे तो पुढे दिलेल्या उपप्रश्नांपैकी कोणत्याही 4 उपप्रश्न सोडवायचे आहेत असा तिथं प्रश्न नसणार आहे. डायरेक्ट अ, ब, क, ड असे 4 प्रश्न उपप्रश्न या ठिकाणी येतील. ह्या 4 प्रश्नांपैकी आपल्याला प्रत्येक प्रश्नात जे काही क्वेश्चन असतील ते सगळे सोडवायचे आहेत. इथं म्हटले खालील उपप्रश्नांपैकी, इथं जे आपल्याला 8 उपप्रश्न ह्या ठिकाणी दिलेले आहेत हे पाहू शकता तुम्ही. 8 उपप्रश्न आहेत. हे 8 जे उपप्रश्न आहे याच्यापैकी कोणतेही 4 आपल्याला परीक्षेत येणार आहेत. सगळे येणार नाहीत, तिथं विकल्पसह असणार नाहीत. पहिला प्रश्न हा कंपल्सरी सोडवायचा असेल, जेवढे प्रश्न देतील तेवढे सगळे सोडवायचे आहे. इथं एक्स्ट्रा प्रश्न येणार नाहीत. फक्त परीक्षेला तुम्हाला याच्यापैकी कोणतेही 4 येऊ शकतात हे समजण्यासाठी इथं आपल्याला ही माहिती दिलेली आहे. 4 पैकी कुठलेही 4 येऊ शकतात. इथं असं कंपल्सरी नाही की हेच येणार आहे. ठीक आहे, मग हे 4 मध्ये जर आपल्याला प्रश्न विचारला, समजा पहिला प्रश्न विचारला योग्य पर्याय निवडा हाच प्रश्न जर आला तर त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्न ह्यामध्ये असणारे 1 गुणांसाठी आहेत. ह्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, प्रत्येक प्रश्नाला 1 गुण असणार आहे. असे प्रत्येक ह्या 4 प्रकारांपैकी कोणताही प्रकार घेतला तर प्रत्येक प्रकारात 5-5 प्रश्न असणार आहेत. ही प्रश्नांची संख्या आपल्याला या ठिकाणी दिसते. म्हणजे योग्य पर्याय निवडा हा जर प्रश्न विचारण्यात आला तर 5 प्रश्न त्याचे विचारले जाणार आहेत. सहसंबंध विचारला तर कोणत्याही प्रकरणांवरती 5 प्रकरणांवरती 5 सहसंबंध येऊ शकतात. आर्थिक पारिभाषिक शब्द सुचवा किंवा लिहा असा जर प्रश्न विचारला तर 5 प्रकरणांवरती कोणतेही 5 पारिभाषिक शब्द विचारले जातील, म्हणजे 5 प्रश्न येणार आहेत.
असे आपल्याला कोणतेही 4 निवडायचे त्याच्यापैकी आणि ह्या चारींमध्ये 5-5 प्रश्न असणार आहेत आणि ह्या 5-5 प्रश्नांना 1-1 गुण असल्यामुळे प्रत्येक प्रश्न हा 5-5 मार्काचा असेल आणि 5 मार्काचे आपण असे 4 प्रश्न देणार आहे त्याच्यापैकी. त्यामुळे 4×5 = 20 गुण हे एकूण ह्या पहिल्या प्रश्नाला होणार आहेत. प्रश्न पहिला 20 गुणांचा असणार आहे. आत्तापर्यंत 16 गुणांचा प्रश्न असायचा मित्रांनो, आत्ता तुमच्यासाठी तो 20 गुणांचा झालेला आहे. म्हणजे स्कोरिंग करण्यासाठी तुम्हाला आणखी जास्त फायदा ह्या ठिकाणी झालेला आहे. 4 प्रश्न असतील, 4 मध्ये प्रत्येक प्रश्नात 5-5 प्रश्न आणि ह्या 5-5 प्रश्नांद्वारे आपण 1-1 गुण मिळवणार आहोत. असे पहिला प्रश्न तुमचा होईल 20 मार्काचा. ठीक आहे. यामध्ये हे जे प्रश्न आहेत ते व्यवस्थित समजून घ्या, कोणकोणते आहेत. योग्य पर्याय निवडा, सहसंबंध पूर्ण करा, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा, विसंगत शब्द ओळखा, खालील विधाने पूर्ण करा, चुकीची जोडी शोधा, विधाने व तर्क प्रश्न, योग्य जोडीचा पर्याय निवडा. यांसारखे आपण आतापर्यंत स्वाध्याय जे सोडवलेले आहेत त्या स्वाध्यायांमध्ये असे प्रश्न होते की जिथं एका शब्दामध्ये उत्तर देता येत होतं. ते एका शब्दातले उत्तरांचे प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी पहिल्या प्रश्नात विचारले जातात. दुसऱ्याकडे जाऊया. प्रश्न दुसरा आहे, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. इथं उदाहरण दिलं जातं, त्याच्यावरून संकल्पना ओळखायची आहे, त्यासाठी 1 गुण आहे, स्पष्ट करण्यासाठी 1 गुण आहे. असा 2 गुणांचा हा प्रश्न आहे, म्हणून प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. पहा, प्रश्न दुसऱ्यातला पहिला जो प्रश्न आहे त्याला 2 गुण आहेत आणि आपल्याला एकूण किती प्रश्न दिले जाणार आणि त्यापैकी सोडवायचे किती हे ते ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. 5 पैकी 3 प्रश्न सोडायचे. 5 प्रश्न दिले जाणार आहेत, पण 5च्या 5 उदाहरणं आपल्याला सोडवायचे नाही. 5 पैकी कोणतेही 3 प्रश्न सोडवायचे आहेत. 3 प्रश्न सोडवणार आहोत. 2 गुण आहेत एका प्रश्नासाठी, म्हणजेच एका प्रश्नाचे 2 गुण असे 3 प्रश्न सोडवले तर तुम्हाला 6 गुण मिळणार आहेत. म्हणून 6 गुणांसाठी हा पहिला प्रश्न असणार आहे. त्यानंतर दुसरा आहे हा प्रश्न दुसऱ्यामध्ये फरक स्पष्ट करा. कंपल्सरी फरक येणार आहेत, म्हणून जेवढी काही प्रकरणांमध्ये फरक आहे ते फरक असणारे प्रश्न असणारे प्रकरण तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवावे लागतील. त्याच्यातले फरक व्यवस्थित क्लिअर करावे लागतील, म्हणजे त्यापैकी येणाऱ्या फरकांचा तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करून फरक सोडवता येणार आहेत. फरकांचा प्रश्न आहे, 2 गुणांसाठी 1 फरक विचारला जातो. 5 फरक दिले जातील, पैकी 3 सोडवायचे आहेत. 5 पैकी 3 प्रश्न सोडवायचे आहेत फरकांचे, म्हणून 3 दुने 6 गुण. या प्रश्नासाठी देखील 6 गुण म्हणजे 6×6 12 मार्काचा दुसरा प्रश्न असणार आहे. ठीक आहे. नंतर तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 मार्क आहेत एका प्रश्नासाठी. याच्यामध्ये जेवढे प्रश्न विचारले जातील त्यापैकी एका प्रश्नाला 4 गुण आहेत. प्रश्न 5 दिले जातील, सोडवायचे 3 आहे. 5 पैकी 3 सोडवायचे. 4 गुणांचे 3 प्रश्न सोडवले म्हणजे 4×3 = 12 गुण या प्रश्नासाठी होणार आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, खालील विधानांशी सहमत आहात की नाही ते सकारण स्पष्ट करा. सहमत आहात की नाहीचा प्रश्न आहे चौथा. सहकारण पण स्पष्ट करायचे आहेत. या प्रश्नासाठी 4 गुण असतात. 4 गुणांचा हा प्रश्न आहे. एकूण 5 प्रश्न दिले जातात. 5 पैकी 3 प्रश्न सोडवायचे. इथेही 3 प्रश्न सोडायचे. 5 पैकी 3 प्रश्न आपण ह्या ठिकाणी सोडवणार आहोत. 4 मार्काचा 1 प्रश्न असे 3 प्रश्न सोडवले तर 12 गुण होतात, म्हणजे चौथा प्रश्न देखील तुमचा 12 गुणांचा असणार आहे. त्यानंतर प्रश्न 5वा आहे, खालील तक्ता, आकृती, उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. तक्ता असणारच आहे, आकृती असणार आहे किंवा मग उतारा असणार आहे. तिघांपैकी कुठला तरी एक घटक असणारच आहे आणि तो विचारात घेऊन विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. असे आपल्याला प्रश्न जे येणार आहेत ते 4 गुणांसाठी असणार आहे. एक प्रश्न 4 गुणांसाठी असणार आहे. इथं दिले 3 पैकी 3 प्रश्न दिले जातील, त्यापैकी 2 प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे कंपल्सरी तुम्ही विचार घ्या, तक्त्याचा 1 प्रश्न येणारच आहे, आकृतीचा 1 प्रश्न असेल आणि उतार्याचा 1 प्रश्न असेल. असे 3 प्रश्न असतील. तिघांपैकी कुठलेही 2 प्रश्न सोडवायचे. हे तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी वाचून अभ्यासून देखील उत्तर त्याची लिहू शकाल. हा प्रश्न फारसा अवघड नाही आणि गुण जास्त मिळून देणार. एका घटकासाठी 4 गुण आहेत. असे 2 प्रश्न सोडवले, 4 मार्काचे 2 प्रश्न सोडवले की 8 गुण होतील तुमचे प्रश्न 5व्यासाठी. त्यानंतर प्रश्न 6वा शेवटचा प्रश्न आहे, सविस्तर उत्तर लिहा. 8 गुणांचा प्रश्न आहे. एका प्रश्नासाठी 8 गुण आहेत. आपल्याला 3 पैकी 2 सोडायचे. 3 प्रश्न दिले जातील, 2 सोडवायचे आहेत. 2 प्रश्न सोडवायचे असल्याने 8 गुणे 16 गुण ह्या ठिकाणी होतात. 16 गुणांचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत 4 प्रश्न 2 सोडवायला येत होते. आता 3 प्रश्न दिले जाणार आहेत आणि सोडवायचे मात्र 2 आहेत. 2 कंपल्सरी इथं प्रश्न सोडवावेच लागतात. पूर्वी देखील 2 सोडवायला लागायचे, आता देखील 2 सोडवायला लागतात.
अशा पद्धतीने जर तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवली तर एकूण गुणांची टोटल केली तर 80 गुण होतात. विकल्पासह सगळे पुढचे सगळे प्रश्न सोडवत बसला तर ते गुण 116 होतात, परंतु ते गुण परीक्षेमध्ये पकडले जात नाही. 16 गुणांचे 80 गुणांचे फक्त या ठिकाणी कॅल्क्युलेशन होत असतं. म्हणून मी सांगितलं होतं आपण याचा विचार करायचा नाही, आपण एक्स्ट्रा क्वेश्चन सोडवत नाहीत, फक्त जेवढे सोडवणार त्याच्याच गुणांचा विचार करा. 80 मार्काची प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुमची पूर्ण होईल. अशा पद्धतीचे हे प्रश्न आहे. ऑलरेडी आपण असंही एक फॉर्मॅट ऑलरेडी तो अपलोड केला होता, त्याची माहिती तुम्हाला ऑलरेडी दिलेली होती 2 महिन्यापूर्वी. तो देखील व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पहा, तुम्हाला यामध्ये कंपॅरिझन करून लक्षात येईल की कुठलाही फरक या ठिकाणी पाहायला मिळत नाही. आता एक सूचना ह्या ठिकाणी सर्वात शेवटी खाली दिलेली आहे. सूचना काय आहे पाहूयात. वस्तुनिष्ठ प्रश्न क्रमांक 1 साठी म्हणजे पहिल्या प्रश्नात जो आपण विचार केला होता, हे 8 प्रश्न आहेत, 8 पैकी कुठलेही 4 येणार आहेत. त्यासाठी त्यांनी सांगितले इयत्ता 12वीच्या पुस्तकातील दिलेल्या मापदंडाच्या पॅरामीटरचा विचार करण्यात यावा. म्हणजे जे तिथं प्रश्न विचारायचे आहेत तर ते प्रश्न कसे विचारले जावे, कोणते विचारले जावेत, यासाठी त्यांनी सांगितले की अर्थशास्त्राच्या पुस्तकामध्ये स्वाध्याय आहेत आणि स्वाध्यायामध्ये तिथे प्रश्न दिलेले आहेत आम्ही काही की अशा पद्धतीने हे प्रश्न असतात आणि हे प्रश्न असे विचारले पाहिजे. तर त्या प्रश्नांचा विचार करायला सांगितलं. स्पष्ट सूचना ह्या ठिकाणी दिली. म्हणजे पहिल्या वर्षामध्ये तर माझ्यामध्ये तिथं असणाऱ्या प्रश्नांचा अभ्यास करणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी पहिल्यापासून सांगत होतो की स्वाध्यायामध्ये असणारे प्रश्न ह्या वर्षी कंपल्सरी तुम्ही अभ्यासत जा, कारण नवीन सिलेबस आहे. ह्या वर्षी तुम्हाला परीक्षेमध्ये येणारे प्रश्न बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ 70% क्वेश्चन तरी त्या स्वाध्यायांमधलेच येणार आहेत. आणि स्पष्ट उल्लेख ह्या ठिकाणी तुम्हाला दिसतोय वस्तुनिष्ठ प्रश्नांचा साठी तरी तुम्हाला पुस्तकातल्या मापदंडांचा पॅरामीटरचा विचार करायला सांगितलेला आहे. त्याच्यातून प्रश्न विचारात घ्या, त्या पद्धतीचे प्रश्न तयार करा. नवीन प्रश्न तयार कराल तुम्ही आणि ते मापदंड चुकू शकेल, म्हणून त्या पॅरामीटरचा विचार करूनच प्रश्न तयार केले जावेत असा ह्या ठिकाणी स्पष्ट सूचना देण्यात आली. अशा पद्धतीने मित्रांनो वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचं हे स्वरूप होतं. ह्या स्वरूपाप्रमाणे आपल्याला प्रश्नपत्रिका येणार आहे आणि ह्या स्वरूपाप्रमाणेच आपल्याला उत्तरं लिहायची आहे. नेहमी अभ्यास करत असताना प्रश्नपत्रिकेतले प्रश्नांचे क्रमांक आणि त्यावेळेस त्याला असणारे गुण या सगळ्याचा विचार करून एखादी कन्सेप्ट अभ्यासली तर तुम्हाला ती कन्सेप्ट समजते, लक्षात येते. त्याचबरोबर ती कशी मांडणार आहोत, कशी लिहिणार आहोत हे देखील आपल्याला समजत असतं. त्यासाठी दोन्ही गोष्टींचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपाचा, गुणांचा आणि मग कन्सेप्टचा. म्हणजे ह्या सगळ्याच्या कॉम्बिनेशनमधून एक परफेक्ट अभ्यास आपल्याकडं असतो आणि त्याचा फायदा आपल्याला वार्षिक परीक्षेमध्ये होतो. ठीक आहे. आज आपण अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भातील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पाहिले. यानंतर आपण इतर विषयांच्या देखील स्वरूपांची माहिती अभ्यासणार आहोत. त्यासाठी चॅनलची प्लेलिस्ट ओपन करा. ह्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आपण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नावाच्या प्लेलिस्टमध्ये हे सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही जाऊन हे सगळे व्हिडिओ पाहू शकता आणि इतर येणारे व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.